Hello everyone. In this video, we will discuss more about object. Last video we have discussed about what is object at rest and object in motion. So few more concepts we will see here. An object may appear to be moving for one person and stationary for some other person. एकच ऑब्जेक्ट आहे पण एका व्यक्तीला तो वाटतो तो स्टेशनरी आहे आणि तोच ऑब्जेक्ट दुसऱ्या व्यक्तीला वाटतो की तो मुव्हेबल आहे किंवा तो मूव्हिंग कंडिशन मध्ये आहे. तर याचं उदाहरण म्हणायचं झालं तर फॉर द पॅसेंजर्स इन द मुव्हिंग बस द रोड साइड ट्रीज अपियर टू बी मुव्हिंग बॅकवर्ड. सपोज ही बसमध्ये आहे आणि बसमधून ही व्यक्ती जर खिडकीतून बाहेर बघत असेल तर बाहेर असणारी झाडं किंवा बाहेर दिसणाऱ्या व्यक्ती ह्या दे आर मुव्हिंग बॅकवर्ड्स हे असं आपल्याला फील होतं. आपल्याला वाटतं की ती झाडं किंवा त्या व्यक्ती ह्या मागं सरकत चाललेत, ते मागं पळतायत असं आपल्याला जाणवतं. पण तेच person standing on the road side perceives the bus along with passengers are moving. पण तेच जर मी ह्या बसच्या बाहेर असणारा व्यक्ती जो रोडवरून जाणारी बस पाहतोय त्याला काय वाटतं की ती बस आणि त्या बसमध्ये असणाऱ्या सगळ्या व्यक्ती ह्या काय होत आहेत, मूव्ह होत आहेत. बाहेर असणाऱ्या व्यक्तीसाठी बसमध्ये असलेल्या व्यक्ती किंवा ती बस ही मुव्हिंग कंडिशन मध्ये आहे असं वाटतं. आता ह्याच्या पलीकडे जाऊन however a passenger inside the bus sees his fellow passengers to be at rest. पुन्हा मी बसमध्ये आलो आणि बसमधल्या व्यक्तींचा विचार केला. सपोज ही एक व्यक्ती आणि ही एक व्यक्ती, तर ह्या दोन व्यक्तींना एकमेकाकडे बघून असं वाटतं की आपण दोघं रेस्ट कंडिशनला आहे, पण दोघं स्थिर आहे. म्हणजे तीन वेगळ्या गोष्टी आहेत. बसमधल्या व्यक्तीला बाहेर बघताना वाटतं की बाहेरच्या सगळ्या वस्तू ह्या दे आर मुव्हिंग बॅकवर्ड्स, त्या मागं सरकत आहेत किंवा मागं पळत आहेत असं वाटतं. दुसरं, बाहेर असलेल्या व्यक्तीला वाटतं की बस आणि बसमधल्या व्यक्ती ह्या मूव्ह होत आहेत. आणि तिसरी गोष्ट, बसमधल्याच व्यक्तींना एकमेकाकडे बघून वाटतं की आपण स्थिर आहे किंवा आपण रेस्ट कंडिशनला आहे. जो क्रिया तीच आहे पण अप्रोच तीन वेगळे आहेत. हे असं ऑब्जेक्टच्या मोशनच्या बाबतीत होतं. ते असं का होतं आणि ह्याचे इन डिटेल्स कन्सेप्ट येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करू. थँक्यू.